नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंटिग्रेशन 4.1 मधला क्वेश्चन 2 यामध्ये 15वं एक्झाम्पल आहे. ई रेस टू एक्स कॉस 3x मायनस 4 रेस टू पॉवर x टॅन 3x अपॉन 4 रेस टू x इंटू कॉस 3x हा गिवन एक्झाम्पल आहे. लेट त्याला आपण आय मानलं. गिवन एक्झाम्पल आय इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ ई रेस टू एक्स कॉस 3x मायनस 4 रेस टू पॉवर x टॅन 3x अपॉन 4 रेस टू पॉवर x इंटू कॉस 3x dx. एक्झाम्पल इज रिटन ॲज इट इज. नाऊ हाऊ टू सॉल्व, लिसन केअरफुली. फर्स्ट स्टेप, यामध्ये दोन टर्म्स आहेत. इन द न्युमरेटर देअर आर टू टर्म्स, सेपरेट इच वन. ई रेस टू पॉवर एक्स कॉस 3x अपॉन 4 रेस टू पॉवर x इंटू कॉस 3x dx मायनस सेकंड टर्म इंटिग्रेशन ऑफ 4 रेस टू पॉवर x टॅन 3x अपॉन डिनोमिनेटर 4 रेस टू पॉवर x इंटू कॉस 3x dx. व्हेरी सिम्पल. काय केलं? सेपरेट केले. सेपरेट केल्यानंतर आता आपण यामध्ये लक्ष द्यायचं आहे. कॉस 3x कॉस 3x विल गेट कॅन्सल. वी विल गेट इंटिग्रेशन ऑफ ई अपॉन 4 टू द पॉवर x बिकॉज दोन्हीचा इंडेक्स किती आहे? xx. आपण एका याच्यात घेऊ शकतो. लॉज ऑफ इंडायसेस अकॉर्डिंग टू दॅट वी कॅन राईट. नाऊ 4 रेस टू पॉवर x इन द न्युमरेटर, 4 रेस टू पॉवर x इन द डिनोमिनेटर. अंश आणि छेदामध्ये दोन्हीकडे ते कॅन्सल होईल आणि काय राहील? टॅन 3x 1 अपॉन कॉस 3x तो होईल सेक 3x dx. टॅन 3x ऍट इज इट इज, देअरफोर 1 अपॉन कॉस 3x दॅट विल बी सेक 3x. 1 अपॉन कॉस म्हणजे सेक, तो त्याला कन्वर्ट केलाय. मग याचा आपल्याला इंटिग्रेशन जर काढलं, ए रेस टू पॉवर x, इंटिग्रेशन ऑफ ए रेस टू पॉवर x इज इक्वल टू e raised to 4 upon x a raised to power x into log of e by 4 log a minus tan 3x tan x into sec x. Integration of that is, what is that? काय असेल त्याचा फॉर्म्युला पार्ट केलाय तुम्ही? sec 3x plus c आणि अँगलचा डेरिव्हेटिव्ह 3x, डेरिव्हेटिव्ह ऑफ अँगल 3x दॅट इज 3. सिम्प्लिफाय केल्याला आपण तर असं होऊ शकतं, आफ्टर सिम्प्लिफिकेशन वी विल गेट ई रेस टू पॉवर ई अपॉन 4 रेस टू पॉवर x लॉग ऑफ ए अपॉन बी इज इक्वल टू लॉग ए मायनस लॉग बी. अकॉर्डिंग टू दॅट, त्या रूलनुसार लॉग ई मायनस लॉग 4. डिव्हिजन मध्ये सबस्ट्रॅक्शन करतो आपण लॉगचं. मायनस सेक 3x अपॉन 3 प्लस सी, कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. हे कायम लक्षात ठेवा. डोंट फॉरगेट, व्हॅल्यू ऑफ लॉग ई इज 1. देअरफोर ई अपॉन 4 रेस टू पॉवर x अपॉन लॉग ई, इट मीन्स 1 मायनस लॉग 4 प्लस मायनस 1 अपॉन 3 सेक 3x प्लस सी, कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. फायनली यू कॅन राईट, शेवटी फार तरी याचं असं करू शकता तुम्ही, 1 अपॉन 1 मायनस log 4 into e upon 4 raised to power x into madhe minus 1 upon 3 sec 3x plus c. This is the final answer. हा तुमचा final answer असेल. त्याचा integration सोपं आहे. यानंतर आपण आणखी एक example बघणार आहे. ते असं आहे, बघा लक्ष द्यायचं आहे. थोडं कठीण जरी असलं पण एक एक व्हिडिओ देण्यापेक्षा मी विचार केला आहे.
आणखी जास्त व्हिडिओ द्यायचे आहेत. यामध्ये इंटिग्रेशनमध्ये 16वं जे एक्झाम्पल आहे ते असं आहे, डायरेक्टली तुम्ही एक्झाम्पल 16 असं आहे, काय दिलं आहे, 2 sin 3x इंटू साईन 6x हा एक्झाम्पल आहे 16. सोल्युशन केलं याला आपण, लेट गिवन एक्झाम्पल आय इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ 2 sin 3x इंटू साईन 6x dx. मग याचं काय होईल, लक्ष द्या, दिसतो साईन 3x इंटू साईन 6x dx, याचा एक फॉर्म्युला आहे मित्रांनो. त्या फॉर्म्युल्यानुसार आपण याला कन्वर्ट करू शकतो. तो फॉर्म्युला थोडंसं इथे मी एक पट्टी ठेवतो, नीट समजून घ्या काय फॉर्म्युला येतो. तो फॉर्म्युला असा आहे, बघा एकदा मागे पण तुम्हाला सांगितलं आहे, कॉस ए मायनस बी इज इक्वल टू कॉस ए इंटू कॉस बी प्लस साईन ए इंटू साईन बी, आणि कॉस ए प्लस बी इज इक्वल टू कॉस ए इंटू कॉस बी मायनस साईन ए इंटू साईन बी हा फॉर्म्युला आहे. ह्या दोन इक्वेशनची सबस्ट्रॅक्शन केली आपण, कॉस ए मायनस बी मायनस कॉस ए प्लस बी असं जर केलं आपण, इज इक्वल टू कॉस ए इंटू कॉस बी मायनस कॉस ए इंटू कॉस बी प्लस मायनस दॅट विल बी झिरो, वी विल गेट टू टाइम्स, काय मिळेल, टू टाइम्स साईन ए इंटू कॉस बी, इट मीन्स 2 sin a इंटू कॉस बी म्हणजेच कॉस ए मायनस बी कॉस ए प्लस बी. अकॉर्डिंग टू किंवा ह्या फॉर्म्युल्यानुसार, हे आधी दिलं एकदा पण परत इथे देतोय, ते आपण कन्वर्ट करतोय याला, म्हणजे असं होईल इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ यामध्ये कॉस ए मायनस बी, ए कायम ग्रेट घ्यायचा, जो मोठा अँगल असेल ग्रेटर अँगल विल बी ए, 6x मायनस 3x सेकंड मायनस कॉस 6x प्लस 3x dx याचा फॉर्म्युला आहे असा, हा असा कन्वर्ट होतो. अंडरलाईनची गरज नाही, जस्ट फॉर अंडरस्टँडिंगसाठी मी केलं आहे ते. सेपरेट द इंटिग्रेशन कॉस 6x मायनस 3x दॅट इज 3x dx मायनस इंटिग्रेशन ऑफ कॉस 9x dx सेपरेट केले दोन, इंटिग्रेशन काढलं, इंटिग्रेटिंग कॉस 3x दॅट विल बी इंटिग्रेशन ऑफ कॉस दॅट इज साईन, माहिती आहे साईन 3x डेरिव्हेटिव्ह ऑफ अँगल 3 दॅट इज 3x डेरिव्हेटिव्ह ऑफ 3x दॅट इज 3 मायनस इंटिग्रेशन ऑफ कॉस दॅट इज साईन 9x साईन एक्स कॉस एक्स इंटिग्रेशन साईन एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ 9x दॅट इज 9 कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन दॅट इज सी. फायनली यू कॅन राईट देअरफोर आय इज इक्वल टू हा असेल एक्झाम्पल विच वन 15th एक्झाम्पल 16 सॉरी त्यानंतर 17 एक्झाम्पल असंच आहे, तो एक्झाम्पल पण बघू आपण, लक्ष द्यायचं आहे. 17 एक्झाम्पलमध्ये दिलं आहे, एक्झाम्पल बघतो मी एक मिनिट, काय दिलं आहे, 5 cos 8x इंटू कॉस 2x लेट सोल्यूशन लेट गिवन एक्झाम्पल आय इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ 5 cos 8x इंटू कॉस 2x dx. फॉर्म्युला आपल्याकडे आहे तो असा आहे, याला 2 काय बाहेर घेतो मग 5/2 2 जास्तीचा आला तो इकडे 2 करतो, 2 cos 8x इंटू कॉस 2x dx. युझिंग फॉर्म्युला, कोणता फॉर्म्युला आहे,
लक्ष द्यायचं आहे. इथे फॉर्म्युला जो आपण वापरणार आहेत यामध्ये कॉस 2 कॉस ए इंटू कॉस बी 2 कॉस ए इंटू कॉस बी 2 कॉस ए इंटू कॉस बी इज इक्वल टू कॉस ए मायनस बी प्लस कॉस ए प्लस बी. सेम इक्वेशन्स ॲड केले, कॉस ए मायनस बी इज इक्वल टू कॉस ए इंटू कॉस बी प्लस साईन ए इंटू साईन बी. कॉस ए प्लस बी इज इक्वल टू कॉस ए इंटू कॉस बी मायनस साईन ए इंटू साईन बी. ॲडिंग दीज टू इक्वेशन्स, या दोन इक्वेशनची बेरीज केली, कॉस ए मायनस बी प्लस कॉस ए प्लस बी, हे दोन लेफ्ट हँड साईडचे लेफ्ट हँड साईडला ॲड केले, इज इक्वल टू साईन साईन विल गेट कॅन्सल 2 कॉस ए इंटू कॉस बी. इज इट क्लिअर? कळलं आहे हे तेच इक्वेशन आहे, इथे फक्त बेरीज केली आधी, ज्याच्यामध्ये सबस्ट्रॅक्शन केली होती. तर डायरेक्ट फॉर्म्युला असं होईल, फाय अपॉन 2 घ्यावं लागलं आपल्याला, 2 शिवाय होत नाही, म्हणून 2 ने न्युमरेटर डिनोमिनेटर मल्टीप्लाय केलं. याचं असं होईल इंटिग्रेशन ऑफ कॉस 8x कॉस 8x प्लस 2x प्लस कॉस 8x मायनस 2x अँगल dx कॉस a प्लस बी कॉस a मायनस बी यूजिंग बाय फॉर्म्युला फाय अपॉन 2 सेपरेट इंटिग्रेशन ऑफ कॉस 10x dx प्लस इंटिग्रेशन ऑफ कॉस 8 मायनस 2 6x dx. therefore फाय अपॉन 2 इंटिग्रेशन ऑफ कॉस 10x दॅट इज साईन 10x अपॉन 10 डेरिव्हेटिव्ह ऑफ अँगल प्लस साईन 6x अपॉन 6 प्लस c कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन. What will happen? Multiplying throughout 5 by 2, this 5 upon 2, that is 1 upon 4 sin 10x. Multiply kela 5, 5 kela, yala kela nantar. Yala multiply kela 5 upon kainar 12 plus 5 upon 12, 2 6 za 12 sin 6x plus c, I is equal to. हा थर्ड एक्झाम्पल आहे. ॲट ए टाईम 3 एक्झाम्पल सॉल्व्ह केले आहेत आपण. फॉर्म्युल्याकडे लक्ष द्या, दिसत नसेल इकडे थोडं परत चेक करा. काय केलं? कॉस 5 कॉस 8x कॉस 2x dx. फॉर्म्युला असा आहे, 2 कॉस a इंटू कॉस b इज इक्वल टू कॉस a प्लस b प्लस कॉस a मायनस b. त्या फॉर्म्युल्यानुसार 2 पाहिजे होतं, 2 न्युमरेटर डिनोमिनेटरला मल्टीप्लाय केला, तो बाहेर घेतला. ही ॲडजस्टमेंट लक्षात ठेवा. फॉर्म्युला 2 कॉस ए इंटू कॉस बीच आहे आपल्याकडे, म्हणून इथे 2 घेतला, तो 2 ने डिवाईड केला, कट केले तर वरची पायरी जाईल. मग याचा फॉर्म्युला वापरला, 8x प्लस 2x 10x 8x मायनस 2x 6x आणि इंटिग्रेशन साईन कॉसचा साईन अँगलचा डेरिव्हेटिव्ह 10 कॉसचा साईन अँगलचा डेरिव्हेटिव्ह 6 मल्टिप्लाय केला थ्रूआउट दोन्ही टर्म्सला. 5 ने इथे भाग जाईल 2, म्हणजेच 2 2 जा 1 अपॉन 4 आणि 5 ने इकडे मल्टिप्लाय केलं 5 2 6 जा 12. अशा प्रकारे 3 एक्झाम्पल आपण सॉल्व्ह केलेले आहेत मित्रांनो. बघा, तुमच्या मित्रांनाही सांगा, समजत असेल तर मला कमेंट्समध्ये थोडंसं सांगा की सर हे बरोबर आहे, कसं झालं आहे ते सांगा, कसा बदल असेल किंवा एखाद्या एक्झाम्पलमध्ये काय बदल असेल तर तसं सुचवा. बेस्ट ऑफ लक.